करून सांगा, ठीक आहे? थोडं सोपं करून सांगतो, आता पटण्याकरता जरा अवघड चाललं तुम्हाला. एखाद्या महिलेच्या अंगावरची साडी फाटली, आता बायकोच्या अंगावर जर साडी फाटली तर बायकोने नवऱ्याला साडी मागावी की मागू नये? लक्ष देऊन ऐका, पटण्याकरता बोलतो, हा अवघड जाईल थोडस. बाईच्या अंगावरची साडी जर फाटलेली असली तर लाज कोणाला असते? तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे नग्न भाज, भाज म्हणजे बायको, हा, सर्व लाज स्वामीशी, स्वामी म्हणजे नवरा. आपल्या पत्नीच्या अंगावरची जर साडी फाटलेली असली तर लाज ही नवऱ्याला असते, आणि जर लाज नसेल तर त्याला नवरा म्हणता येत नाही. विठ्ठल विठ्ठल आता बाईच्या अंगावरची साडी फाटलेली आहे आणि बायकोने नवऱ्याला साडी मागावी की मागू नये? रामायणामध्ये गोड प्रसंग आहे, ऐका लक्ष देऊ. बायकोने नवऱ्याला मागावं की मागू नये, काय मागावं, काय मागू नये, कसं मागावं, रामायणामध्ये गोड चिंतन आहे. रामायण असं सांगतं, लक्षात घ्या, जी बायको आपल्या नवऱ्याला जबरदस्तीनं मागत असेल, आलं का लक्षामध्ये, जी बायको नवऱ्याला आपल्या जबरदस्तीने मागत असेल तर त्या ठिकाणी विचलित झाल्याशिवाय राहणार नाही, वेगळं झाल्याशिवाय राहणार नाही, वाईट घडल्याशिवाय राहणार नाही. रामायणातलं प्रसिद्ध उदाहरण आहे. मला सांगा, सीतेने रामाकडे कशाची मागणी केली होती? सुवर्ण हरणाची मागणी केली होती की नाही सांगा, कारण जगताचा मालक तिथं हजर असताना सीतेने रामाला म्हणावं, प्रभू या हरणाची मला चोळी शिवायची आहे, सोन्याचं हरिण दिसते, मी अयोध्येमध्ये गेल्यानंतर वनवास संपल्यानंतर या हरणाच्या याची चोळी शिवेल, असं ती सीता रामाला म्हणायला लागली. रामाने विचार केला, म्हणे आजपर्यंत ब्रह्मदेवाने सोन्याचं हरिण तयार केलेलं नाही, बरं का? आता विचार करा, ब्रह्मदेवाला निर्माण करणारा हा आहे आणि ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करणारा. रामाने सांगितलं, म्हणे अग सीते, सोन्याचं कधी हरिण नसतं ग, आजपर्यंत ब्रह्मदेवाने सोन्याचं हरिण कधी निर्माण केलं नाही, आणि तू म्हणते मी सोन्याची हरिण मला हवी आहे असं तू म्हणते, चुकीच आहे, कोणीतरी मायावी राक्षस असेल, सीते त्याची आशा करू नको. पण बायको आहे महाराज, माहितीये तुम्हाला, सीतेने उत्तर दिलं, कळालं म्हणे तुम्हाला, तुमचं काय कळालं? वनवास तुम्हाला असताना मी सर्व सोडून तुमच्या सोबत वनात आली, मला काय गरज होती? वनवास तुमच्या एकट्याला होता ना, कैकेयी आईने मला पाठवलं का वनामध्ये की तुम्हाला एकट्याला पाठवलं? एकट्याला वनवास होता तरी मी तुमच्या सोबत आली, पत्नी म्हणून आली की नाही बोला? म्हणे आली ना. मग सर्व घरदार सोडून जर मी तुमच्या सोबत आली असेल तर तुम्ही एक बायकोची इच्छा पूर्ण करू शकत नाही, एक इच्छा. रामाने विचार केला, म्हणे हिचंही बरोबर आहे, काहीतरी आता वेगळंच घडणार आहे, हे प्रभू रामचंद्राच्या लक्षात आलं. सीतेने जबरदस्तीने प्रभू रामचंद्राला त्या सोन्याच्या हरणीची मागणी केली. आता विचार करा, जर जबरदस्ती जर सीता सोन्याचं हरिण मागत असेल तर काय परिणाम झाला हो? सीतेला 6 महिने लंकेत राहावं लागलं. विठ्ठल विठ्ठल आपल्या नवऱ्याची आवक पाहावी. लक्ष द्या, आपला नवरा किती कमावतो, आपला शेजारचा मनुष्य आहे, शेजारच्या माणसाला 50,000 रुपये महिना आहे आणि त्याची बायको 5,000ची साडी घालते. ऐका, त्याची पत्नी 5,000ची साडी घालते, तिच्या नवऱ्याला 50,000 रुपये महिना आहे, आपला नवरा 200 रुपये रोजानी कामाला जातो. मग मी तुम्हाला विचारतो, आपल्याही बायकोने 5,000ची साडी मागावी का? बोला ना, मागावी, मागू नये, आणि जी मागत असेल ती बायको नाही. विठ्ठल विठ्ठल तिने आपल्या नवऱ्याची आवक बघावी की आपला नवरा किती कमावतो, आपल्या नवऱ्याची आवक काय, आणि आपल्या नवऱ्याची आवक पाहून तिने मागणी करावी. शेजारच्या बाईकडे पाहून आपण आपल्या नवऱ्याकडे मागणी करू नये, 5,000ची साडी माझ्या करता आणा असं म्हणू नये का? आपल्या नवऱ्याची तेवढी आवक नाही. मी हे कशा करता सांगितलं, बायकोनी नवऱ्याकडे जबरदस्तीने काहीही मागू नये, पण नवऱ्याकडे मागितलं पाहिजे असंही शास्त्र आहे. आपल्या अंगावरची साडी फाटली, नवऱ्याला लाज असावी, मग अंगावरची साडी जर फाटली असेल तर बायकोनी नवऱ्याला साडी मागावी की मागू नये? हो म्हणा, नाही म्हणा, बोला लवकर. बायकोनी नवऱ्याला साडी मागावी का मागू नये? मागितली पाहिजे. आता
आता बायकोच्या अंगावरची फाटलेली साडी जर असली आणि बायको जर नवऱ्याकडे साडी मागत असेल का साडी आणून द्या, तर हे मागणं उचित आहे का अनुचित आहे? हे उचित अनुचित कळते ना तुम्हाला? योग्य अयोग्य चांगलं वाईट सोपं करून सांगतो, नवऱ्याकडे साडी आणा असं म्हणणं हे चांगलं आहे का वाईट आहे? चांगलं आहे ना, योग्य आहे. नवऱ्यालाही वाटलं पाहिजे आपल्या बायकोच्या अंगावरची साडी फाटली, नवऱ्याने साडी आणून दिली पाहिजे. आता नवऱ्याला साडी मागणं हे बायकोचं मागणं उचित आहे, पण नवऱ्याने अमरावतीवरून साडी आणून दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी बायकोने जर नवऱ्याला साडी धुवून मागितली, हे तर कळते ना का वरून चाललं? साडी आणून द्या हे मागणं उचित आहे, पण आणल्यानंतर धुवून द्या हे मागणं अनुचित आहे. विठ्ठल विठ्ठल त्या पद्धतीने जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, काही मागणं उचित आहे बाबा आणि काही मागणं अनुचित आहे. आम्ही जे काही मागतोय ना हे कधी अनुचित मागतच नाही, आम्ही उचितच मागतो, उचित मागतो असं तुकोबारांचं बोलणं आहे. आपण एक प्रकार असा पाहला की समाजामध्ये व्यवहारिक दृष्टिकोनातून जो मनुष्य दुसऱ्याच्या पुढे हात पसरवतो त्याला लहान व्हावं लागतं, त्याला कमीपणा येतो, त्याला मोठं राहता येत नाही. जोपर्यंत मनुष्य लहान बनत नाही तोपर्यंत त्याला मागता येत नाही, संसारामध्ये त्याला लहान व्हावं लागतं. एक परमार्थाच्या दृष्टिकोनातून मागणं सुद्धा चांगलं नाही का? परमार्थामध्ये अपूर्णता येते म्हणून परमार्थाच्या दृष्टिकोनातूनही मागणं चांगलं नाही. दोन, आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांसारखे संत जर मागत असतील तर तुकाराम महाराजांचा स्वभाव हा मागण्याचा आहे का हे लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबारांचा स्वभाव जर मागण्याचा असेल तर तुकाराम महाराजांनी तीन गोष्टी सांगितल्या. माझं बोलणं लक्ष देऊन ऐका, जरा कान देऊन ऐका, झोपू नका. तुकाराम महाराज जो माणूस दुसऱ्याच्या पुढे मागतो त्याच्याकरता तीन शब्द वापरले. मागणारा माणूस माझ्या दृष्टीने कसा आहे? तुकाराम महाराज सांगतात, भिक्षा पात्र अवलंबने जडो जिने लाजीरवाने ऐशी याशी नारायणे उपेक्षिजे सर्वथा. याचा अर्थ लक्षात घ्या, जो माणूस केवळ दुसऱ्याच्या पुढे मागत असेल तुकाराम महाराज म्हणतात मी त्याचा धिक्कार करतो, त्याच्या जगण्याला आग लागो. लक्षात घ्या, त्याच्या संसाराला आग लागो, त्याचा संसार पेटो. कोणाचा? जो माणूस मागत फिरतो त्याच्या संसाराला आग लागो असं तुकाराम महाराज म्हणतात. एक दुसरी गोष्ट, जो मनुष्य दुसऱ्याकडे सतत मागत फिरतो ना महाराज म्हणतात त्याचं जगणं लाजीरवाण आहे. विठ्ठल विठ्ठल आणि तिसरी गोष्ट, जो मनुष्य सतत दुसऱ्याकडे मागत फिरतो ना महाराज म्हणतात देव त्याला कधीही आपल्या जवळ घेत नाही, देवही त्याची उपेक्षा करतो आणि देवानेही त्याची उपेक्षा करावी असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. मी हे कशा करता सांगितलं, जो माणूस दुसऱ्याच्या पुढे मागण्याचा प्रयत्न करत असतो ना त्याच्या संसाराला आग लागते. एक, त्याचं जगणं लाजीरवाणं असतं. दोन, आणि तिसरी गोष्ट, देव त्याला कधीही आपल्या जवळ करत नाही म्हणून कधीही माणसाने दुसऱ्याकडे मागत फिरू नये हे लक्षात घ्या. आता तुकाराम महाराजांनी या तीन गोष्टी आपल्याला सांगितल्या, ठीक आहे महाराज, इथपर्यंत आपल्याला कळालं. जे तुकाराम महाराज मागणाऱ्याच्या संसाराला आग लागावी, एक त्याचं जगणं लाजीरवाणं आहे, दोन आणि देव त्याला कधी जवळ करत नाही, तीन, असं जर त्याचं जगणं असेल तर तुकाराम महाराज का मागतात याचा अर्थ काय? विठ्ठल आता दुसरा मुद्दा सांगतो ऐका. मागणं हे चांगलं आहे की वाईट आहे असा आपला विचार चालू आहे, बरं का? मागणं हे चांगलं आहे की वाईट आहे असा विचार करत असताना आपल्या लक्षात आलं की दुसऱ्याच्या पुढे हात पसरवणं हे वाईट आहे, मागणं हे वाईट आहे हे आपल्या लक्षात आलं की नाही सांगा. पण खरं सांगू, माणसाला मागताही आलं पाहिजे. मागणाऱ्याचाही प्रकार आहे, मागणाऱ्याचे तीन प्रकार सांगितले. एक उत्तम मागणारा असतो,
एक मध्यम मागणारा असतो आणि एक कनिष्ठ मागणारा असतो. माणसाला काय मागावं हेही कळालं पाहिजे, कोणाजवळ मागावं हेही कळालं पाहिजे, काय मागावं हेही कळालं पाहिजे आणि कसं मागावं कुठे मागावं हे सगळंच्या सगळं त्याला समजायला पाहिजे, तर तो मागणारा योग्य असतो. आता मी तीन प्रकार पाडले बरं का, तीनही उदाहरणं तुम्हाला सांगतो आणि मग मी तुम्हाला विचारेल कोणता उत्तम, कोणता मध्यम आणि कोणता कनिष्ठ, तुम्ही मला उत्तर द्यायचं. मी क्रमाक्रमाने तुम्हाला उदाहरण सांगतो. मागणारा माणूस कसा असतो, मागणाऱ्या माणसाचे प्रकार कसे केले बघा. पहिला मागणारा हा कनिष्ठ मागणारा कसं आहे, उदाहरण सांगतो. एका माणसाला एक राजा, एक मनुष्य थंडीच्या दिवसामध्ये, पौष महिन्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये रस्त्यावर अकळून बसलेला होता. थंडीने अकळलेला मनुष्य थंडीने थरथर थरथर कापायला लागला. कर्मधर्म संयोगाने त्याच रस्त्याने एक दिवस राजाची स्वारी आली. राजा त्या रस्त्याने जात असताना राजाने त्या मनुष्याकडे बघितलं, त्याचं अंग थरथर कापताना राजाने बघितलं. राजाला दया निर्माण झाली, राजा रथाच्या खाली उतरला, त्याच्या जवळ गेला, त्याला हात जोडून विचारायला लागला, बाबा काय हवाय तुला, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुझी अवस्था पाहून, तुझी परिस्थिती पाहून, तुझं दुःख पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो, काय पाहिजे माग तुला. आता मला सांगा, थंडीमध्ये अकळलेला मनुष्य, विचार करा, राजा प्रसन्न झाला, त्याने काय मागावं, काय मागावं. राजा प्रसन्न झाल्यानंतर कमीत कमी माझ्यासारखा जर असता तर 20-25 एकर जमीन मागितली असती, काहीतरी घरदार मागितलं असतं. पण तो थंडीने अकळलेला मनुष्य त्याने पाहिलं, राजा प्रसन्न झाला, विचार केला, म्हणे राजासाहेब काही नको, मला काही नको, तुम्ही प्रसन्न झाले हे जरी खरं असलं पण खरं सांगू का, खूप थंडी वाजायला लागली, खूप थंडी वाजायला लागली, माझ्याकडे तंबाखू आहे पण सुनाच नाही. विठ्ठल विठ्ठल आता विचार करा, राजा प्रसन्न झाल्यानंतर राजाला चुना मागावा काय, लक्षात घ्या बरं का. आता राजाला चुना मागितला, पहिला प्रकार संपलं उदाहरण. दुसरं उदाहरण सांगतो, एक माणूस फार गरीब होता, फार गरीब होता, त्याला असं वाटलं दरिद्री जीवन जगणं चांगलं नाही. त्याने विचार केला, आपण आराधना करावी, तपश्चर्या करावी, देवाची आराधना करून, तपश्चर्या करून देवाला प्रसन्न करून घ्यावं. म्हणून त्याने काय केलं, भगवान शंकराची आराधना केली. माझं बोलणं नीट ऐका, मी मागणारा कसा असतो ते तुम्हाला सांगतोय. त्याने भगवान शंकराची आराधना केली, खूप दिवस तपश्चर्या केली, भगवान शंकर प्रसन्न झाले. कारण शंकर लवकर प्रसन्न होतात, का होतात, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात, शंकर प्रसन्न झाले. वरमगुरुई माग बाबा काय पाहिजे, या माणसाने काय मागावं बघा. त्याने सांगितलं, म्हणे देवा प्रसन्न झाला, म्हणे प्रसन्न झालो, तुझी तपश्चर्या पाहून प्रसन्न झालो, माग काय पाहिजे. हा मनुष्य मागायला लागला, म्हणे काही नाही, मला एवढंच पाहिजे, म्हणे मी ज्याला हात लावील ते सोनं झालं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल आता विचार करा, भगवान शंकराला काय घेणं देणं आहे, हात लावील त्याचं सोनं झालं पाहिजे. शंकराने सांगितलं, तथा असतो, तू ज्याला हात लावशील ते सोनं होईल. झालं महाराज, आनंदाच्या भरामध्ये घरी आला. झोपडी होती, मातीचं घर होतं, घरी आला, सर्वात पहिले घराला हात लावला, घर सोन्याचं झालं. किती आनंद वाटला असेल विचार करा. कर्मधर्म संयोगाने दिवाळी जवळ आलेली होती, अचानक मुलगी घरी आलेली होती, मुलीचं लग्न झालं होतं, मुलगी दिवाळीला घरी आलेली होती, घराला हात लावला, घर सोन्याचं झालं. घरामध्ये प्रवेश केला आणि घरामध्ये प्रवेश करता बरोबर मुलीला पाहिलं, खूप दिवस झाले होते, मुलीला जवळ बोलावलं, का तिचं कौतुक करावं वाटलं, त्या मुलीला आपल्या जवळ घेतलं, मांडीवर घेतलं आणि तिचा लाड करावं म्हणून तिच्या अंगावरून हात फिरवला. पोरगीही सोन्याची झाली, ऐका, पोरगीही सोन्याची झाली. वाईट वाटलं, आता याला भूक लागली होती, काहीतरी जेवण करावं. स्वयंपाक घरामध्ये गेला, गेल्यानंतर स्वतःच्याच हाताने वाढून घेणार ताट हातामध्ये घेतलं, ताट सोन्याचं झालं, वाट्या घेतल्या, वाट्या सोन्याच्या झाल्या, पदार्थाला हात लावला, पदार्थही सोन्याचे झाले. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सोनं खाईल काय. विठ्ठल विठ्ठल सर्व पदार्थ सोन्याचे झाले, शेवटी त्याला मरावं लागलं. उदाहरण संपलं. तिसरं उदाहरण सांगतो बरं का, तुम्ही मला सांगायचं नंतर कोणता मागणारा चांगला, कोणता कनिष्ठ, कोणता मध्यम आणि कोणता उत्तम. काय झालं, सावित्रीचं उदाहरण सांगितलं जाते. सावित्रीचा नवरा मेला आणि सती सावित्रीचा नवरा मेल्यानंतर एम लोकामध्ये गेल्यानंतर ही सती सावित्री पतिव्रता असल्यामुळे एम लोकात गेली आणि एम लोकामध्ये गेल्यानंतर यम बाहेर गेलेले होते. यमाच्या द्वारामध्ये जाऊन उभी राहिली, यम राजा वापस आले. आल्यानंतर पाहिलं, माझ्या दरवाजामध्ये कोणीही उभं राहत नाही, ही उभी राहिली, बऱ्याच दिवसापासून उभी होती, 2-3 दिवस झाली उभी आहे.
यम धर्माने सांगितलं म्हणे मी तुझ्यावर प्रसन्न आहे, काय पाहिजे माग, लक्ष द्या. त्या सती सावित्रीने सांगितलं म्हणा दुसरं तिसरं काही नको म्हणे, मला फक्त माझा नवरा पाहिजे, माझा नवरा इथं आलाय, माझ्या नवऱ्याला घेण्याकरता मी आलेली आहे. यमाने सांगितलं म्हणे सगळं माग हे सोडून का, इथं आलेला माणूस परत जात नाही बरं का, इथं आलेल्या माणसाला परत जाता येत नाही, मग एक काम कर दुसरं काहीतरी माग. तिने सांगितलं म्हणे दुसरं नाही, मला माझा नवराच पाहिजे. यमाने सांगितलं असं होत नाही बाबा, इथं आलेला व्यक्ती परत येत नाही, तू दुसरं काहीतरी माग, मी तुला दुसरं काहीतरी द्यायला तयार आहे. असं म्हटल्यानंतर ही जराशी हुशार होती, हिने विचार केला म्हणे काय करावं, आपल्या नवऱ्याला आपण मागितलं तर हा द्यायला तयार नाही, मग करायचं काय. ती हुशार होती, तिने सांगितलं म्हणे ठीक आहे यमराजा, तुम्ही म्हणता दुसरं काहीतरी मागा, म्हणे हो दुसरं काहीतरी मागा असं माझी इच्छा आहे. मग ती मागायला लागली, लक्ष द्या, यम धर्माला सांगितलं म्हणे महाराज एक काम करा, मला असं द्या म्हणे, काय द्या, माझ्या सासऱ्यानी, लक्ष द्या, माझ्या सासऱ्यानी त्यांच्या नातवाला राजगादीवर बसलेलं पाहावं. काय समजलं तुम्हाला, पहिले कशा करता गेली, नवऱ्याला मागण्याकरता गेली, पण यमाने नवऱ्याला परत केलं बरं का, परत केलं का, परत केलं नाही, यमाने सांगितलं नवऱ्याला परत नेता येत नाही, मग दुसरं काहीतरी माग. म्हणून ती सती सावित्री दुसरं काय मागते बघा, माझ्या सासऱ्यानी त्यांच्या नातवाला राजगादीवर बसलेलं पाहावं. एका वाक्यात किती मागण्या विचार करा बरं का, पहिले नवराच मागायला गेली होती, आता अनेक गोष्टी तिने मागितल्या, यमाच्या लक्षातच आलं नाही, यमाने तथास्तू म्हटलं. विठ्ठल यमाने तथास्तू म्हटलं आणि मग हिने विचार केला म्हणे माझं बोलणं लक्षात आलं का म्हणे तुमच्या, मी काय मागितलं ऐकलं का म्हणे बरोबर, तुम्ही काय मागितलं, तुम्ही तथास्तू म्हणाले, विचार करा मी तुम्हाला काय मागितलं, माझ्या सासऱ्यानी त्यांच्या नातवाला राजगादीवर बसलेलं पाहावं. आता बघा काय काय मागितलं तिने, पहिली गोष्ट माझ्या सासऱ्यानी त्यांच्या नातवाला राजगादीवर बसलेलं पाहावं, याच्याकरता हिचा सासरा आंधळा होता, पाहण्याकरता काय पाहिजे, डोळे पाहिजे, लक्ष देऊन ऐका कीर्तन, कारण 5-7 दिवस तुम्ही आनंद घेतला, आता जर असं कठीण जाईल. काय मागितलं लक्षात घ्या, हिचा सासरा आंधळा होता, हिच्या सासऱ्याला काय आले, पाहण्याकरता काय पाहिजे, डोळे पाहिजे. आता लक्षात घ्या, माझ्या सासऱ्यानी त्यांच्या नातवाला, आता हिच्या सासऱ्याला नातू होण्याकरता हिला कोण पाहिजे, भाषा समजली काय, नातू होण्याकरता नवरा नाही पाहिजे काय, सासऱ्याला डोळे आले बरोबर आहे, दुसरी गोष्ट नवराही भेटला बरोबर आहे की नाही, बरं कुठं बसलेलं पाहावं, कुठे, खुर्चीवर नाही नाही राजगादीवर. याचा अर्थ असा आहे हिच्या सासऱ्याला डोळे आले, एक हिला नवराही भेटला, दोन हिला मुलगाही झाला, तीन आणि श्रीमंतही झाली चार. विठ्ठल विठ्ठल संपलं उदाहरण. आता मला सांगा तंबाखूला चुना मागणारा उत्तम मध्यम का कनिष्ठ, कनिष्ठ कोण आहे, कनिष्ठ आहे, मी हात लावील त्याला सोनं झालं पाहिजे, हा मागणारा मध्यम आहे, याला बरोबर मागता आलं नाही, पण एका मागणीमध्ये चार मागण्या करणारी सावित्री ही उत्तम मागणारी आहे. म्हणून माणसाला कोणाकडे मागावं, काय मागावं, हे सर्वप्रथम समजायला पाहिजे, कळायला पाहिजे, लक्षात घ्या. जगद्गुरु सारखे, तुकाराम महाराजांसारखे संत मागतात हे जरी आपल्याला दिसत असलं, पण तुकाराम महाराजांनी असं सांगितलं बाबा मी मागतो हे तुम्हाला दिसतंय, मी मागणाऱ्याचा धिक्कार करतो हे खरंय, पण ऐका मी देवाकडे मागतो, पण का मागतो, कशा पद्धतीने मागतो, त्याची संगत काय, तर तीन पद्धतीने तुम्हाला संगती लावून देतो आणि अभंगाकडे येतो. ऐका जगद्गुरु तुकोबारासारखे महात्मे जर मागत असेल तर पहिलं कारण असं आहे, पहिली संगत अशी लावता येते आपल्याला, तुकाराम महाराज कधीही संसारातलं मागत नाही, जे परमार्थाला पोषक आहे तेच तुकाराम महाराज देवाकडे मागतात, एक. दुसरी गोष्ट तुकाराम महाराज स्वतःच्या स्वार्था कधी कधी मागत नाही, जगाकरता मागतात, दोन. आणि तिसरी गोष्ट ऐका, तुकाराम महाराजांना मागण्याची गरज नाही, पण कदाचित जर आपल्याला देव प्रसन्न झाला तर देवाला काय मागावं हे समाजाला तुकाराम महाराजांनी शिकवून दिली. तीन विठ्ठल विठ्ठल आणि
अशा पद्धतीने तुकोबाराय मागतात हे लक्षात घ्या. तुकाराम महाराजांना मागण्याची गरज नाही, तुकाराम महाराजांना काही गरज नाही, कारण ते परिपूर्ण आहे आणि परिपूर्ण असल्यामुळे तुकोबाराना मागण्याची गरज नाही. आणि मागणाऱ्याचा धिक्कार करतात ते व्यवहारिक दृष्टिकोनातून, देवाकडे मागा बाबा, पण काय मागा. तुकाराम महाराज म्हणतात मी जसं मागतो तसं तुम्हाला मागता आलं पाहिजे. तुकाराम महाराज गेले भगवंताच्या द्वारामध्ये, पण द्वारामध्ये कसे गेले, काय होऊन गेले, अभंगाच्या पहिल्या चरणात. जगद्गुरु तुकाराम महाराज देवाला म्हणतात, देवा